काल पुण्यामध्ये जो पाऊस झाला तो कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडला. जवळपास 97 मिलीमीटर पाऊस हा काल पुण्यामध्ये पडला. खरं तर मागच्या वर्षी जे पाऊस या वेळेला जो झाला होता ज्याच्यामध्ये आंबिलोड्याला पूर आला आणि त्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान झालं, वित्तहानी झाली, मनुष्यहानी झाली, हे सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यावेळेचा पाऊस हा त्या एका दिवसाला 70 मिलीमीटर झाला होता. म्हणजे तुलनेने कालचा पाऊस त्याच्यापेक्षा जास्त झाला. असं असतानासुद्धा महानगरपालिकेने हे सगळं चांगलं काम केलं. गेल्या 6 महिन्यामध्ये त्या आंबिलोड्याच्या संदर्भामध्ये विशेषतः कात्रजपासून सगळा आंबिलोडा पूर्ण त्याच्यामध्ये लक्ष दिलं, काम सुरू आहे. आणि त्यामुळे यावेळेस तसा प्रकार नक्की घडला नाही, परंतु शहरात इतरत्र निश्चितपणे काही ठिकाणी नाल्याच्या कडेला, नदीच्या बाजूला असलेल्या घरांमध्ये, काही सोसायट्यांमध्ये पाणी घुसलं. महानगरपालिकेच्या त्या त्या भागातल्या वॉर्ड ऑफिसेस असतील, आपत्ती व्यवस्थापन असेल, या सगळ्यांनी विशेषतः चांगली काळजी घेतली आहे. त्यामुळे कुठेही याच्यामध्ये निश्चितपणे काही हानी झाली नाही. अशा ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की हा जो काही हवामानातला बदल आहे, कमी वेळेमध्ये ज्यादा पाऊस पडतो, हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राला काल या पावसानं झोडपलं आणि सगळीकडे असा प्रकार झालेला आहे. त्यामुळे पुण्यामध्ये काही वेगळं झालं असं म्हणता येणार नाही, परंतु माननीय खासदार सुप्रियाताईंनी असे आरोप केले की याच्यामध्ये महापालिकेचा भोंगळ कारभार आहे सत्ताधाऱ्यांचा. पण मला असं वाटतं की ताईंना हे माहिती आहे की गेल्या 20-25 वर्ष महानगरपालिकेमध्ये सगळ्यांची काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आहे. असं असताना केवळ 3 वर्षामध्ये अशी परिस्थिती भारतीय जनता पक्षाच्या काळात सत्तेत आल्यानंतर घडलं असं म्हणता येणार नाही. कारण यावेळेसुद्धा ज्या भागाचा त्या उल्लेख करतात, कात्रज, धनकवडी, आंबिलवड्याचा भाग, विशेषतः या भागामध्ये यांचेच महापौर झाले, यांचे स्थायी समितीचे अध्यक्ष सगळे होते. म्हणजे हजारो शेकडो कोटी त्या भागामध्ये जर विकासांना यांनी, विकास कामांसाठी यांनी नेले, तर मग या पुराची परिस्थितीची जबाबदारी आत्ता निश्चित नक्की कोणाची, मग ती भारतीय जनता पक्ष किंवा सत्ताधारी ढकलू नये अशी मला ताईंना विनंती आहे. कारण याच्यामध्ये खरं तर त्यावेळेला जर 20-25 वर्षापूर्वीपासून दूरदृष्टी सत्ताधाऱ्यांनी ठेवली असती तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. किंबहुना गेल्या 6 महिन्यामध्ये एक चांगलं काम महानगरपालिकेच्या माध्यमातनं प्रशासन करते, आमचं त्याच्यामध्ये लक्ष आहे. आणि म्हणून इतका मोठा पाऊस होऊनसुद्धा मागच्या वर्षीच्या तुलनेनं कमी नुकसान झालं आहे. फार कमी ठिकाणी पाणी घरामध्ये जाण्याचे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पूर्ण परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. परंतु तरीसुद्धा नागरिकांना विनंती आहे की हवामान खात्याचा अंदाज आहे, पुढच्या 1-2 दिवसामध्ये अधिक अजून पाऊस वादळासहित येण्याची शक्यतासुद्धा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या काळामध्ये थोडं काळजी घेऊया, विनाकारण घराच्या बाहेर पडायला नको. आपण आपली काळजी घेऊया, जेणेकरून जो प्रकार मागच्या वेळी घडला असा होणार नाही. काळजी आपण सगळेजण घेतो आहे, पण नागरिकांनी पण याच्यामध्ये विशेषतः स्वतःची काळजी घ्यावी. आणि मला असं वाटतं की या नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये कुठल्याच राजकीय पक्षाच्या नेत्याने, आम्ही असो अथवा कुणी असो, याच्यामध्ये राजकारण न आणता अशा वेळेला, मग कोरोनाच्या या सगळ्या काळामध्ये असो अथवा या नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये असो, याच्यामध्ये कुठेही राजकारण आणू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे.